नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला लास्टच्या व्हिडिओत म्हणल्याप्रमाणे माझी सुरुवातीचे पेंटिंग्स होते ना, जे की म्हणजे खूप खराब आहेत, पण एक इन्स्पिरेशन किंवा मला येत नव्हते कलर, वॉटर कलर हँडल करा. कारण वॉटर कलर मीडियमच असं आहे की तुम्हाला ड्रॉइंग परत कलर सेन्स तर हवाच, पण पेंटिंग करताना ॲक्च्युली ते कुठला कलर कधी द्यावा आणि किती पटपट द्यावा ह्याच्यातलं जे, कारण वेट ऑन वेट असं एक टेक्निक आहे जे एक कलर ओला असताना त्याच्यावर दुसरा कलर दिला जातो. हे सगळं प्रॅक्टिस केलेलं आहे, पण तुम्हाला म्हणजे हे असे एक वेळ होती की मला काहीच कलरचं पेंटिंग करताना टेक्निक्स म्हणजे अवगत नव्हते. असे प्रॅक्टिस केले होते. हातात ब्लॅकमध्ये तर इथं एक यान झेपवतं, हा पक्षी, हे सगळं वॉटर कलरमध्ये छोटे छोटे प्रॅक्टिस केलेले पेंटिंगचं. ह्यामध्ये तर काहीच नाही, ह्यामध्ये फक्त असं आभाळ आल्यासारखं वाटतंय, खूप जास्त आभाळ आणि संध्याकाळची वेळ असल्यासारखं. पण कलरमध्ये काही जास्त व्हेरिएशन नाही. यामध्ये पण तसंच आहे, झाड आहे, ह्यामध्ये घर. हे सगळे प्रॅक्टिसचे पेंटिंग प्रॅक्टिस केले. हा पेंटिंग आहे ना, हा तुम्ही पाहिला असेल मला वाटतं अगोदर, कारण एक मिनिट थोडं. हा पेंटिंग पहा, हा सरांनी करून दाखवलेला आहे आणि हा मी केलेला आहे. कलर देताना हा डिफरन्स होतो. आपलं नॉर्मल आपण जे नेहमीचे पोस्टर कलर हे देतो ना, त्यावेळेस असं देतो, पण खरं तर वॉटर कलर पेंटिंगमध्ये असे कलर करावं लागतात, खूप कमी कलरमध्ये, आणि पाणी फ्लो व्हायला पाहिजे कलर वॉटर बेस्ड असल्यामुळे. तर असं आहे की म्हणजे काही पेंटिंग्स करताना सरांचं मार्गदर्शन खूप मिळालं मला. मोहन वडणगेकर सर म्हणजे फार ख्यातनाम, वडणगेकर सरांचे ते सुपुत्र. त्यांचे वय खूप होतं त्यावेळेस, मी ज्यावेळेस त्यांच्याकडे क्लासेसला जायचो. ते एक्सपायर झाले, पण 2008-9 साली मी त्यांच्याकडे होतो शिकायला. ह्यामध्ये पण असं सूर्याचं वॉटर कलर पेंटिंग, आणि ह्यामध्ये सगळे असे कलर देण्याचा प्रयत्न केला. आणि ह्यानं सगळं कसलं ड्रॉइंगचा तो वॉटर कलरच्यासाठी स्पेशल असा बाइंडिंग केलेला गठ्ठा मिळतो. मला त्याचं एक्झॅक्टली नाव लक्षात नाही आहे. त्यावर थोडं लाईव्ह स्केच पेंटिंग करायला बसल्यावरच आहे, नव्हतं एवढं आलं. हे फक्त ह्यासाठी मी रेकॉर्ड करतो की माहीत असतो काय होतं आपले सुरुवात. हे तर खूप अगोदरचं, हे मला वाटते 2002-3 सालचे. त्यावेळेस मिलिंद मुळीक सर होते, त्यांच्याकडं मी गोखलेनगरला बारामती हॉस्टेलला राहिला होतो. आणि गोखलेनगरला ते हॉस्टेलच्या शेजारीच एक आर्ट गॅलरी, तिथं एक 2 महिन्याचाच कोर्स होता. मिलिंद मुळीक सर यायचे तिथं आम्हाला सेशन्स घ्यायला. त्यावेळेस ते माझ्या हॉस्टेलच्या खिडकीतून एक मंदिर आहे पाठीमागच्या साईडला, ते खिडकीतून जे दिसेल ते मी पेंटिंग करण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस लाईव्ह. थोडंसं लक्षात येत नाही, पण ते मला अजूनही आठवतं. म्हणजे तिथून
हॉस्टेलच्या रूममधून खिडकीतून पेंटिंग केलं होतं. इथं पण अजून आहे कलर. असेच वॉटर कलरचे प्रॅक्टिस केलेले सगळे. पण मला काय म्हणायचं, तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला जर इच्छा असेल ना, आवड असेल की तुम्हाला वॉटर कलर पेंटिंग करायचंच आहे, शिकायचंच आहे, इच्छा असेल, आवड असेल, प्रयत्न करा. तुम्हाला एक नाही, 2 नाही, 3 असं खूप पेंटिंग्स होतात की त्यामध्ये लक्षात येत नाही नक्की कसा कलर द्यावा, काय करावं. आता इथं एज आलेत बघा, इथं एज आलेत. हे पण कलर मिक्स झाले चांगले, पण एज आले, धब्बे आले, परत एज आले, धब्बे आले. धब्बे म्हणजे कसं आहे ते तुम्हाला लक्षात येईलच, कलरिंग करताना हळूहळू लक्षात येईल. हे मिक्स चांगले झालेत, पण इथं परत एज म्हणजे एजला जातात कलर, डार्क फ्लो न झाल्यामुळं. आणि धब्बे म्हणजे आता पाण्याचं जास्त प्रमाण झालं तर धब्बे येतात. असं हे स्कायच मिक्स झालं चांगलं, पण हे असं पोस्टर कलरसारखं कलर देऊन नाही चालत त्यामध्ये पण. हे परत तसं आहे, स्काय चांगलं होतं, पण हे पण हे तर फार जुनं आहे पेंटिंग. म्हणजे मी मग अशी स्केचिंग दाखवलं ना 9 सालचं, 99 साली, सॉरी 99 साल तेव्हा केलेलं आहे ते. मला वाटतं हे